Myself Sheikh. I am a teacher from Zilla Parishad School, District Yavatmal, Maharashtra, India. I am very happy to receive a great prestigious award, that is PA Inamdar IT Educator Award by Maharashtra Cosmopolitan Society, Azam Campus, Pune. Thank you so much, Honorable PA Inamdar Sir, for felicitate us in the presence of respected AYUSH Prasad Sir, CEO ZP Pune. In that award, we got the digital equipment of ₹2 lakh by Azam Campus. Here, my students are unboxing 6 tablets that are provided for daily teaching and learning process by Azam Campus. So, students are unboxing the tablets and they are going to set up all these tablets. Let's look it. I am very happy to share with you. तिथं त्या ठिकाणी तुमच्या कॉर्नरमध्ये देर विल बी बटन सेट अप ऑफलाईन. क्लिक देअर. सेटअप ऑफलाईन. बॅक कंटिन्यू साइन इन टू गुगल अकाउंट म्हणते ना. तर ठीक आहे, कंटिन्यू करा. आता काय रूल आलं? जस्ट अ सेकंड. डेट अँड टाईम. ओके. आता त्या ठिकाणी कोलकाता आहे. डेटला क्लिक करा. चला, आजची तारीख काय चूज करा. फेब्रुवारी महिना आहे, मग तुम्हाला मार्च महिना निवडायचा. तारीख घ्या. हां, टाईम आता किती वाजलेले आहेत सांगतो मी तुम्हाला. टायमिंग तुम्ही सेट करा. 9:21 करा. AM आहे की PM आहे? AM आहे. हां, क्लिक ओके करा. नेक्स्टला क्लिक करा. काय याला स्क्रोल करा असं, नंतर ॲक्सेप्ट करा. स्क्रोल करा आणि ॲक्सेप्ट करा. खालचं बटन, खाली बटन स्किपचं आहे, स्किप करा. ते आपण नंतर जस्ट अ सेकंड. खाली काय लिहून आलं? खाली स्किप करा. सध्या स्किप करा. ॲक्सेप्ट अँड कंटिन्यू. ॲक्सेप्ट अँड कंटिन्यू. फिनिशला क्लिक करा. ऑल सेट. तुमचा टॅब चालू झालेला आहे. कॉंग्रॅच्युलेशन टू ऑल ऑफ यू. दिस टॅब इज प्रोव्हाइडेड बाय PA Inamdar Sir, MCE Society, Pune, फॉर आवर डिअर स्टुडंट. है ना. पुण्यामध्ये आझम कॅम्पस आहे. त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना वापरण्यासाठी माझ्या वतीने विद्यार्थ्यांनी हे टॅब वापरावे म्हणून त्यांनी हे गिफ्ट आपल्याला दिलेलं आहे. आपण याचा वापर करूया आणि भरपूर अभ्यास करूया. तुम्हाला हे गिफ्ट आवडलं का? मग सगळ्यांनी म्हणायचं थँक्यू आझम कॅम्पस. ओके. हां, परत एकदा.